Hello everyone, myself Govind Spute, lecturer at Pravata Medical Trust, College of Pharmacy, Shevgaon. Dear friends, last lecture we discussed about the chapter packaging. Now in this lecture we discuss about the new chapter, new topic of pharmaceutics first, that is the size reduction. या चॅप्टरमध्ये आपण पाहणार आहोत व्हॉट इज द साईज रिडक्शन. साईज रिडक्शनलाच म्हणतात कम्युनेशन. साईज रिडक्शनलाच काय निकनेम आहे, कम्युनेशन. साईज रिडक्शन हे त्याच्या नावातच आहे. साईज म्हणजे पार्टिकलची साईज, रिड्यूस म्हणजे कमी करणे, साईज कमी करणे म्हणजे साईज रिडक्शन्स. व्हॉट इज द डेफिनेशन्स? साईज रिडक्शन और कम्युनेशन. साईज रिडक्शनलाच काय म्हटलं आहे, कम्युनेशन म्हटलं आहे. is the process of reducing drug into smaller piece, coarse particle or fine powder. साईज रिडक्शन म्हणजे काय तर रिड्युसिंग ड्रग्स इंटू स्मॉलर पीस. जो ड्रग आहे तो कमी करायचा आहे. कशामध्ये कमी करायचा आहे? स्मॉलर पीस, छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कमी करायचा आहे, किंवा कोर्स पार्टिकल्समध्ये कमी करायचा आहे, किंवा फाईन पावडरमध्ये कमी करायचा आहे. त्याला म्हटलं आहे साईज रिडक्शन. त्याला काय म्हटलं आहे? साईज रिडक्शन. साईज रिडक्शन म्हणजे काय? एखादा मोठा पार्टिकल आहे, त्या मोठ्या पार्टिकलचे डिवायडेशन करून त्या पार्टिकलची साईज कमी करून त्याचं छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये रूपांतर करणे म्हणजे साईज रिडक्शन. समजलं आहे? साईज रिडक्शन और कम्युनेशन इज द प्रोसेस ऑफ रिड्यूसिंग ड्रग्स इंटू स्मॉलर पीसेस, कोर्स पार्टिकल्स और फाइन पाउडर्स. व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ साईज रिडक्शन? The process of size reduction is commonly employed in pharmaceutical industry due to some reasons such as importance of particle size, in which what is the first importance of particle size is to increase the rate of solution in case of chemical substances. जेव्हा केमिकल सबस्टन्सेस असतील तेव्हा त्या केमिकल सबस्टन्सेसचा जो काही रेट आहे तो इन्क्रीज करणे, इन्क्रीज द रेट ऑफ सोल्युशन. रेट ऑफ सोल्युशन जो काय आहे तो इन्क्रीज करणे, वाढवणे. त्यासाठी पार्टिकल साईज काय असते? गरजेचे असते. कारण रिडक्शन ऑफ पार्टिकल साईज इन्क्रीज द सरफेस एरिया ऑफ द ॲक्शन ऑफ सॉल्वंट. जेवढी पार्टिकल साईज कमी तेवढा सरफेस एरिया जास्त, आणि सरफेस एरिया जास्त असल्यामुळे सॉल्वंटची ॲक्शन ही जास्त प्रमाणामध्ये होते, आणि सॉल्वंटची ॲक्शन जास्त प्रमाणामध्ये झाल्यामुळे रेट ऑफ सोल्युशन वाढला जातो. दिस इज द फर्स्ट इम्पॉर्टन्स ऑफ particle size to increase the rate of solution in case of chemical substances, because reduction of the particle size increases the surface area for the action of solvent. जेवढी पार्टिकल साईज कमी तेवढा सरफेस एरिया जास्त. सरफेस एरिया जास्त असल्यामुळे सॉल्वंटचे ॲक्शन जास्त होते. सॉल्वंटचे ॲक्शन जास्त झाल्यामुळे रेट ऑफ सॉल्वंट इन्क्रीज होतो. दिस इज द फर्स्ट इम्पॉर्टन्स. देन सेकंड, टू अलाव द रॅपिड पेनिट्रेशन ऑफ द सॉल्वंट. पार्टिकल साईज कमी असल्यामुळे रॅपिड पेनिट्रेशन होतं. टू पास, तो जो काही ड्रग आहे तो जास्त फास्ट पास होतो. रॅपिड पेनिट्रेशन ऑफ द सॉल्वंट. सॉल्वंट मीन्स मेनस्ट्रम, जे काही मेनस्ट्रम असेल ते. इन केस ऑफ क्रूड ड्रग फॉर द एक्स्ट्रॅक्शन ऑफ ॲक्टिव्ह कॉन्स्टिट्युएंट फ्रॉम व्हेजिटेबल अँड ॲनिमल ड्रग्स. जेव्हा क्रूड ड्रगचं एक्स्ट्रॅक्शन असतं त्यामध्ये जो काही ॲक्टिव्ह कॉन्स्टिट्युएंट आपण सेपरेट करतो, किंवा ॲक्टिव्ह कॉन्स्टिट्युएंट जो आहे तो आपण व्हेजिटेबल किंवा ॲनिमलपासून जो काही सेपरेट करतो, त्याचं जो काही पेनिट्रेशन आहे तो सॉल्वंटमध्ये, ते पेनिट्रेशन कसं होतं? फास्ट होतं. केव्हा फास्ट होतं? जेव्हा त्या ॲक्टिव्ह ड्रगची साईज, पार्टिकल साईज ही कमी असेल, कमीत कमी पार्टिकल साईज असेल त्यावेळेस. दॅट इज द टू अलाव द रॅपिड पेनिट्रेशन ऑफ द सॉल्वंट इन केस ऑफ क्रूड ड्रग फॉर द एक्स्ट्रॅक्शन ऑफ ॲक्टिव्ह कॉन्स्टिट्युएंट फ्रॉम द व्हेजिटेबल अँड ॲनिमल ड्रग्स. थर्ड वन इज द टू गेट अ युनिफॉर्म पावडर. जर पार्टिकल साईज कमी असेल तर काय मिळते आपल्याला? युनिफॉर्म पार्टिकल साईज मिळते. कारण पार्टिकल साईज रिडक्शन हेल्प्स इन युनिफॉर्म मिक्सिंग ऑफ ड्रग. पार्टिकलची साईज जेवढी कमी तेवढी ती युनिफॉर्म मिक्सिंग होण्याला मदत करते, जेणेकरून रिक्वायर फॉर प्रिपेरिंग द डिफरंट फॉर्म्युलेशन फॉर ॲडमिनिस्ट्रेशन. जेणेकरून वेगवेगळे फॉर्म्युलेशन आपल्याला ॲडमिनिस्टर करण्याला इझी जातील. समजलं आहे? थर्ड वन इम्पॉर्टन्स ऑफ पार्टिकल साईज इज द टू गेट अ युनिफॉर्म powder, because particle size reduction help in uniform mixing of a drug required for preparing different formulation of administration. जेवढी पार्टिकल साईज कमी तेवढ्या
दोन वेगवेगळ्या पार्टिकल्स पावडरचं मिक्सिंग चांगल्या पद्धतीने होते. नेक्स्ट वन इज द टू इन्क्रीज द रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन ऑफ अ ड्रग. जेवढी पार्टिकल साईज कमी तेवढ्या रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन जास्त. द स्मॉलर द पार्टिकल साईज इज द ग्रेटर इज द रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन. जेवढी पार्टिकल साईज कमी तेवढा जास्त रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन, जेवढी पार्टिकल साईज जास्त तेवढा कमी रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन. नेक्स्ट वन, to improve the stability of certain pharmaceutical dosage forms such as suspension, the rate of sedimentation decreases to a large extent by reducing the particle size of the drug. To help the process of separation of solid from liquid by filtration or by sedimentation, the rate of filtration or sedimentation depends upon the particle size. These are the importance of the or reason of the particle size. The next topic or next point, that is the फॅक्टर अफेक्टिंग साईज रिडक्शन. साईज रिडक्शनवरती कोणकोणते फॅक्टर अफेक्ट करतात, त्यामध्ये त्यांनी 10 फॅक्टर सांगितलेत. 10 फॅक्टर सांगितलेत. फर्स्ट वन, हार्डनेस, टफनेस, स्टिकनेस, मटेरियल स्ट्रक्चर, मॉइश्चर कंटेंट, सॉफ्टनिंग टेम्परेचर, प्युरिटी रिक्वायर्ड, फिजियोलॉजिकल इफेक्ट, रेशो ऑफ फीड साईज टू प्रोडक्ट साईज, अँड लास्ट वन इज द बल्क डेन्सिटी. असे 10 त्यांनी फॅक्टर सांगितलेत जे की साईज रिडक्शनवरती अफेक्ट करतात. फर्स्ट फॅक्टर आहे हार्डनेस. द हार्डनेस ऑफ मटेरियल अफेक्ट द प्रोसेस ऑफ साईज रिडक्शन. मटेरियल जेवढं हार्ड तेवढं साईज रिडक्शनवरती त्याचा काय होतो, परिणाम होतो. देन इज म्हणजे ते जेवढं मटेरियल हार्ड तेवढं ते आपल्याला ब्रेक करण्याला हार्ड जातं, जेवढं मटेरियल सॉफ्ट ते ब्रेक करण्याला आपल्याला सोपं जातं. मग त्यांनी तेच सांगितलं की द हार्डनेस ऑफ मटेरियल इफेक्ट्स द प्रोसेस ऑफ साईज रिडक्शन. मटेरियल जेवढं हार्ड असेल ते साईज रिडक्शन करण्याला डिफिकल्ट जातं. अँड इट इज इझियर टू ब्रेक सॉफ्ट मटेरियल टू अ स्मॉल साईज दॅन हार्ड मटेरियल. आणि जे सॉफ्ट मटेरियल आहे ते सॉफ्ट मटेरियलची साईज कमी करणे, पार्टिकल साईज कमी करण्याला इझी जातं कम्पेअर टू हार्ड मटेरियल. समजलं. देन नेक्स्ट वन, टफनेस. द क्रूड ड्रग्स ऑफ फायबर्स नेचर और दोज हॅविंग हायर मॉइश्चर कंटेंट आर जनरली टफ इन नेचर. क्रूड ड्रग जे पण आहेत ते क्रूड ड्रग सगळे टफ नेचरमध्ये आहेत. टफ म्हणजे काय, सॉफ्ट बट टफ मटेरियल मे बी प्रेझेंट मोर प्रॉब्लेम इन द साईज रिडक्शन दॅन अ हार्ड बट ब्रिटल सबस्टन्सेस. जे टफनेस जे आहे, टफनेस फॉर एक्झाम्पल टफनेस काय सांगतात आपल्याला की सॉफ्ट नेचरमध्ये सॉफ्ट, पण ते कसं असणार आहे नेचरमध्ये अजून टफ असणार आहे. टफ म्हणजे थोडक्यात प्लास्टिक घ्या. प्लास्टिक कसं आहे, सॉफ्ट पण आहे. काही प्लास्टिक कसे असतात, सॉफ्ट असतात, पण इझिली ब्रेक होतात का, ते इझिली ब्रेक होत नाही. म्हणजे प्लास्टिक काय झालं, सॉफ्ट इन नेचर बट टफ, म्हणजे टफ पार्टिकल्स जे काय आहे ते पार्टिकल साईज, टफची पार्टिकल साईज आपल्याला कमी करण्याला अवघड जाते. ठीक आहे, दॅट इज द टफनेस. देन स्टिकीनेस कॉजेस अ लॉट ऑफ डिफिकल्टी इन द साईज रिडक्शन. स्टिकीनेस नेचर असलेल्या सबस्टन्सची साईज रिडक्शन करण्याला खूप साऱ्या अडचणी येतात. त्यामध्ये त्यांनी सांगितलं दिस इज ड्यू टू द फॅक्ट दॅट मटेरियल अधेअर्स टू द ग्राइंडिंग सरफेस ऑर sieve surface of the mill. It is difficult to powder a drug of having gummy or resinous nature. If the method used for size reduction generates heat, complete dryness of material may help to overcome this difficulty. स्टिकीनेसमध्ये काय होतं की रेझिनियस नेचर, गमी नेचर, म्हणजे थोडक्यात स्टिक आपण म्हणत नाही, गमी नेचर, त्यामध्ये काय असते, गम असते. आणि गम जर असेल तर ते काय होतं, ते त्याला डिफिकल्ट टू रिड्यूस द साईज रिडक्शन करण्याला डिफिकल्ट जातं. मग त्यावरती जर आपल्याला गम नेचर असलेले पार्टिकल्स जर आपल्याला साईज रिडक्शन करायचे असेल तर आपण काय करू शकतो, त्याला आपण जास्त हीट करू शकतो. हीट केल्याच्यानंतर काय होतं, गमी नेचर म्हणजे काय आहे, किंवा ते जे कमी होतं आहे आणि रेझिनियस नेचर काय होते, कमी होतं. रेझिनियस नेचर कमी झाल्यामुळे ते मटेरियल जे आहे ते कम्प्लिटली ड्राय होतं आहे. आणि कम्प्लिटली जर ड्राय झालं तर दॅट इज इझी टू साईज रिडक्शन. देन मटेरियल स्ट्रक्चरमध्ये काय सांगितले, मटेरियल विच शो सम स्पेशल स्ट्रक्चर मे कॉज प्रॉब्लेम ड्युरिंग द साईज रिडक्शन. मे बी फॉर एक्झाम्पल व्हेजिटेबल ड्रग्स विच हॅव सेल्युलर स्ट्रक्चर जनरली प्रोड्यूस
long fibrous particles on its size reduction. Similarly, a mineral substances having lightness of weakness produce flake like particles on its size reduction. पार्टिकलचे जे साईज स्ट्रक्चर असतं जे त्याच्या स्ट्रक्चरमध्ये फॉर एक्झाम्पल व्हेजिटेबल्स जे आहेत, व्हेजिटेबल्समध्ये जास्त फायबर्स प्रेझेंट असतात. फायबर प्रेझेंट असल्यामुळे फायबर आर द टफ इन नेचर अँड दॅट इज द डिफिकल्ट टू reduce the size of the particles. With moisture content, the presence of moisture in the material influence a number of its properties such as hardness, toughness or stickiness, which is its turn affects the particle size reduction. The material should be either dry or wet. Material कसं असलं पाहिजे आपल्याला, should be dry किंवा wet असलं पाहिजे. It should be not damp तयार झालेलं नसलं पाहिजे. The material having 5% moisture in case of dry grinding and 50% moisture in wet grinding does not create any problems. कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम क्रिएट होत नाही. जेव्हा ड्रग हा 50% मॉइश्चर त्यामध्ये कंटेन असलं पाहिजे आणि 50% मटेरियल मॉइश्चर इन ग्रिंडिंग ज्यावेळेस असलं पाहिजे त्यावेळेस काय होत नाही, डज नॉट क्रिएट एनी प्रॉब्लेम्स. दॅट इज द मॉइश्चर कंटेंट. देन सॉफ्टनिंग टेम्परेचरमध्ये काय सांगितलं त्यांनी की वॅक्सी सबस्टन्सेस सच ॲज स्टेरिक ॲसिड असेल किंवा ड्रग कंटेनिंग ऑइल्स और फॅट्स असेल बिकम सॉफ्ट ड्युरिंग द साईज रिडक्शन प्रोसेस जे असते काय होतं सॉफ्ट होतात. आणि जर आपण सॉफ्ट झाल्याच्यानंतर दीज आर द जनरेटेड हीट जनरेट केली जाते आणि हीट जनरेट केल्याच्यानंतर दीज आर द हार्ड टू साईज रिडक्शन्स. दिस कॅन बी अवॉइडेड बाय कूलिंग द मिल. आणि हे अशा प्रकारचे जे काही प्रोडक्ट आहेत ते आपल्याला कूल केल्याच्यानंतर आपण त्याची व्यवस्थित पद्धतीने साईज रिडक्स करू शकतो वेन सॉफ्टनिंग द टेम्परेचर्स. देन प्युरिटी रिक्वायर्ड. व्हेरियस मिल्स यूज फॉर द साईज रिडक्शन ऑफ causes the grinding surface to wear off its and impurities come in the powder. If a high degree of purity is required, such mills must be avoided. Moreover, the mills should be thoroughly clean between batches of different materials in order to maintain purity. Physiological effect मध्ये काय सांगितलं त्यांनी की some drugs are very potent during their particle size reduction in a mill. Dust is produced within may have an effect on the operator. In such cases, the enclosed mills may be used to avoid dust. A ratio of feed size to product size. To get a fine powder in mill, it is required that a finely small feed size should be used. Hence, it is necessary to carry out the size reduction process in several stages using different equipment like preliminary crushing followed by coarse powder and then fine grinding. The next one is the last factor of the size reduction, effect on the size reduction, that is the bulk density. The output of size reduction of material in machine depends upon the bulk density of the substance. सबस्टन्सची bulk density कशी आहे त्यावरती पार्टिकलची साईज रिडक्शन किंवा पार्टिकल किती स्मॉल फाईन पार्टिकलमध्ये होणार हे लक्षात आलं. The next point, method of size reduction. साईज रिडक्शन करण्यासाठी वेगवेगळ्या मेथड वापरल्या जातात, वेगवेगळे मेकॅनिझम त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. त्यामध्ये फर्स्ट वन आहे कटिंग, कंप्रेशन, इम्पॅक्ट, ॲट्रिशन आणि लास्ट वन आहे कंबाईन अँड इम्पॅक्ट ॲट्रेशन्स. एवढ्या मेथड्स वापरल्या जातात. कटिंग, कंप्रेशन, इम्पॅक्ट, ॲट्रेशन, कंबाईन इम्पॅक्ट आणि ॲट्रेशन कंबाईन वापरले जातात. आता कटिंग मिलमध्ये काय सांगितलं त्यांनी की कटिंग जे काही मेकॅनिझम आहे ते कटिंग मेकॅनिझमच्या साहाय्याने आपण पार्टिकल साईज कशी कमी करू शकतो ते सांगितलं त्यांनी की कटिंगमध्ये तुम्हाला माहिती आहे की पार्टिकल साईज काय करतो आपण, पार्टिकल साईज कमी करतो, पार्टिकल साईज कट करतो स्मॉल स्केलवरती बाय द युजिंग शार्प ब्लेड, नाईफ और रूट कटर और एनी अदर शार्प इन्स्ट्रुमेंट. कोणत्याही शार्प इन्स्ट्रुमेंटच्या साहाय्याने पार्टिकल साईज कमी करणे किंवा पार्टिकल छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करणे त्याला म्हटलं आहे कटिंग. समजलं आहे. The material is cut on a small scale by means of a sharp blade, knife
root cutter or any other sharp instrument that is called as cutting. On a large scale, a cutter mill is used. Large scale साठी काय यूज केलं जातं? कटर मिल यूज केलं जातं. Cutting of drug is usually done to have the drying of the drugs. Then best example of cutter mill is the कटिंग प्रिन्सिपलचं किंवा कटिंग मेकॅनिझमचं बेस्ट एक्झाम्पल कटर मिल. मग प्रिन्सिपल काय आहे कटर मिलचं प्रिन्सिपल आहे कटिंग. कटर मिलचं प्रिन्सिपल काय आहे? कटिंग. प्रिन्सिपलमध्ये काय लक्षात ठेवायचं? फक्त एकच शब्द लक्षात ठेवायचा, कटिंग. द साईज रिडक्शन इज डन बाय कटिंग विथ द हेल्प ऑफ शार्प न्यूजच्या सहाय्याने कट करणे, मटेरियल कट करणे, छोट्या छोट्या स्मॉल पार्टिकलमध्ये कट करणे, त्याला कटिंग म्हणतात. आणि या कटिंगच्या प्रिन्सिपलवरती, कटिंगच्या मेकॅनिझमवरती कटर मिल हे इन्स्ट्रुमेंट आहे. ठीक आहे, ही त्याची डायग्रॅम आहे. दिस इज द डायग्रॅम ऑफ कटर मिल. आता हे कटर मिल कशापासून बनतं ते पाहूया आपण. कन्स्ट्रक्शन कशापासून बनतं हे कटर मिल किंवा आणि त्यामध्ये काय काय आहे? तर कटर मिलमध्ये आहे 2 न्यूज जे की आतमध्ये फिट केलेले आहेत. असे 2 न्यूज देर 2 ऑफ न्यूज विच आर फिटेड इन दिस मिलमध्ये 2 न्यूज फिट केलेले आहेत. देन दीज आर स्टेशनरी न्यूज अँड रोटेटिंग न्यूज. त्यामध्ये 2 प्रकारचे न्यूज आहेत. एक स्टेशनरी म्हणजे एक थांबलेले आणि एक रोटेटिंग जे फिरत आहेत, असे 2 प्रकारचे न्यूज त्यामध्ये आहेत. जे स्टेशनरी न्यूज आहेत ते these are the stationary news and these are the rotating news. हे जे दिसत आहेत 1 2 3 4 5 हे जे दिसत आहेत हे स्टेशनरी न्यूज आहे. देन 1 2 3 5 हे जे दिसत आहेत हे रोटेटिंग न्यूज आहे. हे अशा पद्धतीने हे काय होतं? रोटेट होतं. दिस इज द स्टेशनरी न्यूज अँड रोटेटिंग न्यूज. ठीक आहे, समजलं आहे. देन ऑल्सो प्रेझेंट the stationary news are fixed the casing whereas an rotating news are attached to the rotor. The upper part of casing also known as contain hopper inlets. यातनं आपण आतमध्ये टाकणार आहे याला काय म्हटलं? हॉपर इनलेट्स. ज्यामध्ये आपण फीड करणार आहे टाकणार आहोत त्याला म्हटलं यातनं मटेरियल टाकणार आहोत. हे मटेरियल इथं येईल ते त्या पद्धतीने ते न्यूजच्यामध्ये आल्याच्यानंतर ते ऑटोमॅटिक स्मॉल पार्टिकलमध्ये काय होईल? कमी होईल. मग ज्यामधनं आपण मटेरियल फीड करणार आहोत, ज्यामधनं मटेरियल आपण टाकणार आहोत त्याला म्हटलं आहे हॉपर इनलेट. त्याला काय म्हटलं आहे? हॉपर इनलेट. वेअर ॲज द लोअर पार्ट हॅज अ स्क्रीन ऑफ दिस डिझायर्ड ॲट. आणि इथं जे काही जिथं मटेरियल कलेक्ट होणार आहे त्याला म्हटलं आहे स्क्रीन. जिथं मटेरियल कट झाल्याच्यानंतर मटेरियल जिथं कलेक्ट होणार आहे त्याला म्हटलं आहे स्क्रीन. ही डायग्रॅम आहे कटर मिलची. आता पाहूया आपण वर्किंगमध्ये काय करायचं आहे? फर्स्ट मटेरियल टू बी कट इज पुट इन टू द हॉपर ऑफ मिल. हॉपर मिलमध्ये मटेरियल टाकायचं आहे. देन सेकंड प्रोसेस किंवा सेकंड वर्किंग द रोटर रोटेट ॲट हाय स्पीड. मटेरियल टाकल्याच्यानंतर मोटर चालू करायची, मशीन चालू करायचं, मिल चालू करायचं. मिल चालू केल्याच्यानंतर जे काही रोटर आहे ते हाय स्पीडने रोटेट होईल. आणि हाय स्पीडने रोटेट झाल्याच्यानंतर किंवा ड्यू टू द रोटेशन ऑफ द रोटर रोटेट झाल्याच्यानंतर द मटेरियल कम्स व्हेरी क्लोज बिटवीन द स्टेशनरी न्यूज अँड रोटेटिंग न्यूज. ज्यावेळेस ते रोटर मूव्ह होईल, रोटर रोटेट होईल त्यावेळेस मटेरियल जे रोटरवरती मटेरियल आहे ते मटेरियल स्टेशनरी न्यूजच्या आणि फिक्स न्यूजच्या मध्ये येऊन ते ऑटोमॅटिकली काय होईल? त्याची स्मॉल साईज होईल. इट कट्स डाऊन द मटेरियल इन टू स्मॉल पीसेस. द स्क्रीन रिटेन्स द मटेरियल इन द मिल until the desired degree of size reduction has been affected. The product is also collected which comes out of the sieve. This is the working. यूज काय आहे या मिलचा यूज काय आहे? तर जे काही द मिल इज यूज टू ऑब्टेन अ कोर्स डिग्री ऑफ साइज रिडक्शन ऑफ सॉफ्ट मटेरियल सच एज रूट्स, पिल्स और वुड बिफोर द एक्सट्रॅक्शन. दिस इज द यूज ऑफ कटर मिल. समजलं आहे? कटर मिल इज वर्किंग ऑन द प्रिन्सिपल. कटर मिल इज वर्किंग ऑन द मेकॅनिझम दॅट इज द कटिंग. कटिंग म्हणजे काय? तर मटेरियल जे आहे ते स्मॉल पीसेसमध्ये कट करायचं. कशाच्या सहाय्याने? ब्लेडच्या किंवा रूट कटरच्या किंवा शार्प इन्स्ट्रुमेंटच्या सहाय्याने कट करायचं. त्याला म्हटलं आहे कटिंग.
Then second principle, compression. This is the method the material is crushed by the application of pressure. मटेरियल जे आहे कंप्रेस प्रेशर दिल्याच्यानंतर काय होणार आहे, मटेरियल साईज, मटेरियलची साईज कमी होणार आहे. जेव्हा आपण एखाद्या मटेरियलवरती प्रेशर ॲप्लाय करतो, प्रेशर ॲप्लाय केल्याच्यानंतर कंप्रेस केलं जातं आणि ते मटेरियल काय होतं, कमी होतं. दिस इज द मेथड द मटेरियल इज क्रश बाय द ॲप्लिकेशन ऑफ प्रेशर. प्रेशर देऊन मटेरियलची साईज काय केली जाते, कमी केली जाते. ऑन अ स्मॉल स्केल साईज रिडक्शन इज कॅरीड आउट बाय युजिंग पेस्टल अँड मोटार, व्हेअरएज ऑन लार्ज स्केल यूज द रोटर मिल. जर स्मॉल स्केलवरती जर आपल्याला साईज रिडक्शन करायची असेल कंप्रेशन या मेकॅनिझमने, तर आपण पेस्टल आणि मोटार आणि पेस्टल यूज करतो. आणि लार्ज स्केलवर जर करायचे असेल तर त्यासाठी मिल्स आहेत. मग त्याचे दोन एक्झाम्पल आहे, रोलर मिल्स आणि हॅमर मिल्स. रोलर मिल्स, हॅमर मिल्स, these are the example of compression. आता पाहूया आपण रोलर मिल. रोलर मिलमध्ये त्यांनी प्रिन्सिपल काय सांगितलं आहे, कशाच्या सहाय्याने क्रश केलं जाते प्रेशर अप्लाय केल्याच्यानंतर. मग प्रिन्सिपलमध्ये एकच वर्ष लक्षात ठेवायचं आहे, रोलर मिल इट्स वर्क ऑन द प्रिन्सिपल, रोलर मिल इट्स वर्क ऑन द मेकॅनिझम, दॅट इज द कंप्रेशन. मग कंप्रेशन काय आहे, कंप्रेशन in which in this method the material crushed by the application of pressure. The mill works on the principle of material by applying a pressure on it. सबस्टन्स वरती प्रेशर अप्लाय केल्याच्यानंतर पार्टिकल साईज कमी होते. या प्रिन्सिपलवरती रोलर मिल काम करतं. त्याचं कन्स्ट्रक्शन, त्याच्यामध्ये काय काय आहे हे आलं रोलर मिलचं डायग्रॅम. इट कन्सिस्ट 2 सिलेंड्रिकल रोलर्स, 2 वर्तुळाकार रोलर्स त्यामध्ये प्रेझेंट आहे, जे की स्टोन किंवा मेटलपासून तयार केलेले. 2 दिसले रोलर, दीज आर द 2 रोलर. आणि दी विच आर माउंटेड हॉरिझॉन्टली, या मांडणीला काय म्हणतात, हॉरिझॉन्टल मांडणी असं म्हणतात. मग 2 रोलर आहेत जे की मेटलपासून तयार झालेले आहेत किंवा स्टोनपासून तयार झालेले आहेत. आणि कशा पद्धतीने ते बसवलेले आहेत, हॉरिझॉन्टली बसवलेले आहेत. रोलर मीन्सचं बेस्ट एक्झाम्पल आपल्या घरची गिरणी किंवा आपली जी काही गिरण आहे, दॅट इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ रोलर मिल. दीज रोलर्स आर कॅपेबल ऑफ रोटेशन देअर लॉन्जिट्युजनल ॲक्सिस. लॉन्जिट्युजनल ॲक्सिसच्या सहाय्याने तिथे काय होतात, रोटेट होतात. दीज रोलर्स मे बी फॉर्म अ फ्यू सेंटीमीटर्स अप टू अ मीटर इन डायमीटर. जनरली वन ऑफ द रोलर इज ड्रायव्हिंग डायरेक्टली while the second on runs freely. मटेरियल यावरनं मटेरियल टाकलं जातं, हे रोटेट होतात, अपोजिटली रोटेट होतात. एक जर असं रोटेट होत असेल तर एक असं रोटेट होतं आहे. अपोजिटली रोटेट झाल्यामुळे पार्टिकल याच्यामध्ये जातो आहे, मटेरियल आणि ते मटेरियल काय होतं आहे, कमी होतं आहे. वर्किंगमध्ये काय सांगितलं त्यांनी, द मटेरियल टू बी क्रश इट्स फीड फ्रॉम द हॉपर इन टू द गॅप बिटवीन द 2 रोलर्स. 2 रोलर्सच्या मध्ये जो काही गॅप आहे त्या गॅपच्या मध्ये मटेरियल क्रश होऊन ते काय होतं, पार्टिकल साईज कमी होते. ड्यू टू द रोटेशन ऑफ दिस रोलर्सचे रोटेशन झाल्यामुळे पार्टिकल साईज काय होते, कमी होते. द गॅप बिटवीन द रोलर्स कॅन बी ॲडजस्टेड टू कंट्रोल द डिग्री ऑफ साईज रिडक्शन. आपल्याला कोणत्या पार्टिकलची साईज पाहिजे त्यावरती त्या गॅप ठेवला जातो. जेवढे कमी पार्टिकल पाहिजे तेवढे कमी गॅप, जेवढा जास्त पार्टिकल पाहिजे तेवढा जास्त गॅप ठेवला जातो. याची युजेस काय आहे, द रोलर मिल यूज टू क्रश फॉर क्रशिंग अँड क्रॅकिंग ऑफ सीड्स बिफोर एक्स्ट्रॅक्शन ऑफ फिक्स ऑइल ऑर फ्रॉम द सेम. सीड्सचं जर आपल्याला एक्स्ट्रॅक्शन करायचं असेल तर त्या सीड्सचं एक्स्ट्रॅक्शन करण्याअगोदर ते सीड्स काय केली जाते, त्याची पार्टिकल साईज कमी केली जाते. कशाच्या सहाय्याने, बाय युझिंग द रोलर मिल. इट ऑल्सो यूज टू क्रश द सॉफ्ट टिश्यू टू हेल्प इन द पेनिट्रेशन ऑफ सॉल्वंट ड्युरिंग द एक्स्ट्रॅक्शन प्रोसेस. दीज आर द युजेस ऑफ रोलर मिल्स. Thank you. Remaining part will be discussed in next lecture.